नमस्कार मित्रांनो, मी सागर बागवे आणि आजच्या व्हिडिओत तुमचं प्रेम मनपूर्वक स्वागत करतोय। तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओत तुमका मी सांगितलं होतं की आपण जी कृष्णाची मूर्ती केला होता, म्हणजे आम्ही मसुऱ्याक वगैरे गेलो, त्यात एक व्हिडिओ तो कृष्ण तयार केलेलो। तर त्यावेळी सांगितलं की त्याचा पूर्ण व्हिडिओ तुमका आम्ही नंतर घेऊन येणार असाव। तर तोच व्हिडिओ आता मी घेऊन येलोय आणि आता हा व्हिडिओ तुम्ही बघा कसं वाटतं तो। त्याबरोबर कृष्णाची मूर्ती केलंय तीही बघा कशी वाटतं ती। जर ती आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा। आणि गेल्या वेळी सागर दादा होता आपल्याबरोबर, म्हणजे गेल्या वर्षी त्यावेळी कसं म्हणजे मी थोडं केलेलं आहे, थोडं सागरदान केलेलं आहे आणि ह्या वर्षी फक्त मीच केलंय। तर सागरदा व्हिडिओ बघितला असतात तर दादा तू पण कमेंट करून सांग की आजचं म्हणजे कृष्ण कसं झालं आहे। आणि कृष्ण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर का आमच्या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा। चला तर आता ह्याच्या व्हिडिओला सुरुवात करूया।
मित्रांनो आता आपण लोक कृष्ण अर्ध तयार झालेलो असा बघू शकतास. आणि आता फक्त म्हणजे एका दागिने वगैरे घालूचे, परत चेहरा सरळ करूचा किंवा कडे हात वगैरे आणि पूर्ण फिनिशिंग परत हे वस्त्र घालूचे म्हणजे कपडे वगैरे धोतार आणि बासरी वगैरे देऊच्या.
सो मित्रांनो, आता फायनली आपलं कृष्णाची मूर्ती तयार झालेली असा आणि पूर्ण फिनिशिंग वगैरे करून नंतर कशी दिसता बघा. डोळे वगैरे मोर पीस. वैजंती माळा. तर त्याच्या हातात बघा ही कडा, मडक्या वगैरे आणि धोतर बघा. ही बॅक साईड.